काही नाती नावापुरती असतात मित्रांनो, काही नाती नावापुरती असतात आणि काही नात्यांना नावच नसतं. काही नाती नावापुरती असतात तर काही नात्यांना नावच नसतं. आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात. आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, कारण हृदयात त्यांचं एक गाव असतं, त्यांचं एक गाव असतं. आभार व्यक्त करण्यासाठी आमच्या विद्यालयाचे सन्माननीय पर्यवेक्षक आदरणीय कुंभार सर यांना मी निमंत्रित करतो. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 135वी जयंती समारंभ कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रमोद शेठ शहा, त्याचबरोबर आज आपण आनंदी होऊन ज्यांचं व्याख्यान ऐकलं ते आजचे प्रमुख व्याख्याते आणि आपल्या पठाण सरांचे सख्खे मित्र माननीय प्राचार्य अनिल शिंदे सर, त्याचबरोबर आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माझे मित्र चंद्रकांत वावळ सर, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई पवार, आपल्या स्कूल कमिटीचे सदस्य गिरीश नाना पवार, समदास तात्या भुजबळ, आपल्या वाल्हेगावचे प्रथम नागरिक आदरणीय अमोल काका खवले, त्याचबरोबर सर्व समित्यांचे सर्व सदस्य, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, विद्यालयावरती भरभरून प्रेम करणारे विद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, माझे सर्व सहकारी, सर्व वार्ताहर मित्र आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचेच मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.